नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये आम्ही पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आहे। तर आज आपण चाललो आहे तरळे टू मुंबई। संपूर्ण मुंबई गोवा हायवे जो आहे आपला 400 किलोमीटर, त्याची आपण सध्याची परिस्थिती जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आजच्या ह्या टप्प्यामध्ये आपण माहिती घेणार आहोत खेड भरणे नाका ते कशेडी घाटाचा पायथा। तर यापर्यंत रोडची कंडिशन कोणत्या प्रकारे आहे। सध्या आपण आहोत भरणे नाक्याजवळ। तर या ठिकाणी जो आपला ब्रिज असणार आहे, म्हणजे आपल्याला खेडला वगैरे जाण्यासाठीचा रस्ता आहे दापोली, तर या रोडसाठीचे जे पिलर्सचं वगैरे काम चालू आहे, तर त्यांचं पिलर्सचं काम वगैरे झालेलं आहे, त्यामुळे इकडे भरपूर ट्रॅफिक होतं आहे। रिटेनिंग वॉल वगैरे, त्याच्यानंतर भरावाचं काही ठिकाणी काम चालू आहे, त्यामुळे इथला रस्ता थोडासा खराब आहे। बाकी आता आम्ही भोसते घाट वगैरे मागून आलो, सावर्डा, चिपळूण। तर या ठिकाणी देखील मोस्टली 30-40% काम झालेलं आहे, 50 ते 60% काम बाकी आहे, अजून 60 ते 70%। तर या ठिकाणाहून आता पुढे एक मुंबईला जाणारी लेन आहे, त्या लेनचं काम पूर्ण झालेलं आहे, आणि दुसरी लेन आहे त्याचं भरावाचं वगैरे काम चालू आहे, ते देखील थोड्याच दिवसात पूर्ण होईल। हे देखील झालेलं आहे, तुम्ही बघू शकता इकडे पुढे उजव्या बाजूला कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे, त्याच्यावरती क्युरिंगचं काम चालू आहे, तो देखील थोड्याच दिवसात वाहतुकीसाठी खुला करण्यात येईल। पण जोपर्यंत भरणे नाक्यावरील ब्रिजचं काम वगैरे पूर्ण होत नाही बायपासचं, तोपर्यंत भरणे नाक्यावर थोडासा ट्रॅफिकचा प्रॉब्लेम होत राहणार। तर आपण आता चाललो आहे मुंबईला, पनवेलपर्यंत आपण व्हिडिओचं शूट करणार आहोत, पूर्ण रस्त्याची माहिती घेणार आहोत। तर आता या भागामध्ये आपण भरणे नाका टू कशेडी घाटाचा पायथा इथपर्यंत आपण व्हिडिओ घेणार आहोत। या ठिकाणी तर एका लेनचं काम झालं आहे, दुसऱ्या लेनचं देखील काम नुकतंच पूर्ण झालं आहे, त्याच्यानंतर साईडच्या रिटेनिंग वॉल्स वगैरे याचं काम झालेलं आहे, मधल्या डिवायडरचं काम बाकी आहे। खेड तालुका वारकरी भाविक संप्रदाय आमचं ऑफिस आहे इकडे। या ठिकाणी डिवायडरचं वगैरे काम देखील झालेलं आहे, झाडं वगैरे लावलेली आहेत, पण त्यांचा मेंटेनन्स काही प्रमाणात झालेला नाही आहे, सर्व रान वगैरे वाढलेलं आहे, साईडचे रेलिंग्स वगैरे लावलेले आहेत, बाकी दोन्ही लेनचं काम झालेलं आहे। तर आता आपण थोड्याच वेळामध्ये कशेडी घाटामध्ये पोहोचू, कशेडी घाटाच्या पायथ्याशी। तर कशेडी घाटाचा आपण एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत।
रायडर. बाईक बघ त्याची कशी आहे ती, टायगर. मस्त रोड आहे. आणि इकडेच पुढे आता कशिडी घाटाचा बोगदा आपल्याला लागेल, त्याची व्हिडिओ देखील आपण बनवणार आहोत. इकडे परत रोडच्या लेवलची माती केलेली आहे ना काय काय ठिकाणी. आपेडे फाटा हॉटेल मस्त मालवणी. ब्रिजचं काम चालू आहे. आता मी ॲक्च्युली पहिले सगळे रायडर्स मुंबई गोवा हायवेनेच येतात जास्त करून बाईकवाले. हां थ्रिल खड्ड्यांचा थ्रिल. वाटतं आपण मुंबई टू गोवा प्रवास केल्यासारखं. असं पूर्ण हायवे नेल्यावर मजा येत नाही तेवढी. लाईट चालू आहे का म्हणजे आम्ही चालू ठेवलं तिथे काय ते का बिल येतं की काय. लाईट चालू ठेवून सिंगल लेनला चालवतो ना मध्येच. एक रायडर चाललो वाटतं मुंबई. कसलो इलो तो बरोबर इलो येणा बाहेर काढतो. येणा बाहेर काढतात गाडी. आलो एक कलंबानी स्टॉप जवळ. आता इकडून पुढे थोड्याच वेळात कशिडी घाट चालू होईल. कळंबनी गावात जवळ आलो आपण. तर आपला आता व्हिडिओ होता खेड ते कशिडी घाटाचा पायथा. या ठिकाणी रस्ता एक नंबर होता. लेवल देखील चांगले आहे. काही काही ठिकाणी डायव्हर्जन्स होते, पुलाचं वगैरे काम चालू होतं कॉजवेचं. तर त्या ठिकाणी थोडेफार डायव्हर्जन्स ठेवलेले. एका दुसऱ्या लेनचं काम बाकी होतं. बाकी कोकण कट्टा थाळी पंजाबी डिशेस चायनीज गार्डन रेस्टॉरंट आहे. दर कमी आणि चवीची हमी स्लोगन एक नंबर आहे.
दर कमी असल्यामुळे लोक थांबतील. तर किती लोक थांबतील काय माहिती. तर आपण आता आलो आहे उधले खुर्द. तर कशेडी घाटाच्या पायथ्याशी जवळ येतोय आपण. तर थोड्याच वेळात कशेडी घाट चालू होईल, त्याचा आपण वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत. तर तो देखील नक्की पहा की सध्याची कशेडी घाटाची परिस्थिती काय आहे ती. कशेडी बोगद्याचा पण व्हिडिओ बनवू. कशेडी बोगद्याचा देखील आम्ही व्हिडिओ बनवणार आहोत, तो देखील नक्की पहा. आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि त्याचबरोबर आमचं फेसबुक आणि इंस्टाग्रामचं पेज देखील लाईक करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओबद्दलचे सर्व अपडेट्स मिळत राहतील. पंढरी टी अँड स्नॅक्स सेंटर. मॅपवर अजून एक कुठला तरी रस्ता दाखवता, डायरेक्ट महाडला बाहेर पडतो विनेरे मार्गे. आपण सरळ जाऊया. हो, कशेडी, पोलादपूर आणि मग महाड. सावित्री नदी. बोरघर. या ठिकाणापर्यंत पूर्ण काम झालेलं आहे व्यवस्थित. मधल्या डिवायडरचं देखील काम बाकी आहे. हे अशी ठेवता नाही, काम कोण येत नाही. वेगळ्या का कोणतरी पाहुणे येतात की काय त्यांचे. तर आता हा जो समोर डोंगर आहे हा कशेडी घाट आहे. आपण या घाटातून जाणार आहोत. वावे फाटा. आहे ना. आता पुढे ह्यो वाई पट्टी तो पुढे काहीतरी फाटवा, तो डायरेक्ट विनेरे मार्गे एका जातात आणि तो महाडला बाहेर पडता. म्हणजे बरोबर आम्ही याच रस्त्याने इलो असतो. महाडमधून इलेलो ना, टाकीच्या घराकडे गेलेलो. महाडमधून तो रस्ता आतमध्ये जाता, म्हणजे आपल्या सिंधुदुर्गात येताना राईटला, आणि मग इकडून मग या ठिकाणी बाहेर पडलो असतं. म्हणजे तुझा पोलादपूर वगैरे सगळा बाजूक राहता, कशेडी घाट वगैरे. पण तो इकडनं जाणाऱ्या घाटाची कंडिशन कशी आहे, जर इकडच्या घाटात काय झालं ना तर मग या घाटातून गाडी काढतात, डायव्हर्जन करतात. अरे हो, हे पण MH12 वाले. तीन चार राऊंड. हो,
तुझं पॅशनवाला काय गायब झालो हा? हे नसतं का तो पुढे. या ठिकाणी थोडंसं काम पेंडिंग आहे. महाड इथून 38 किलोमीटर आहे आणि पनवेल इथून 168 किलोमीटर आहे. तर आता आपण थोड्याच वेळात कशेडी घाटाच्या पायथ्याशी पोहोचू. माझा पुढचा डोंगर राहलो कशेडी घाट वापळ काही डोंगर मॅपमध्ये जवळ दाखवता. भरपूर लांब राहला. इकडे ना दिवाण कवठी एक स्टेशन आहे, रेल्वे स्टेशन. मस्त व्ह्यू मिळतात संध्याकाळची वगैरे बघ, ट्रेन असतात ना लागलेली आणि सूर्य वगैरे. हा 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 सही सिनरी असतात. पावसात तर एक नंबर. इकडे काहीतरी असताना राईट साईडला दिवाण कवठी, हा ती रेल्वेची पटरी. एवढ्या खड्ड्यात नाही गेल्यावर रस्ता मस्तच अडकला. लय चांगलं ना, लय चांगलं ना. अंतर आहे बरा कवर. हो. दिवाण खवटी रेल्वे स्टेशन इकडे रस्ता आहे. दिवाण खवटी रेल्वे स्टेशनकडे जायचा. हा रेल्वे इकडे पण क्रॉस होता रेल्वे. मस्त कोकण रेल परिसर से मेल. पाच ठिकाणी क्रॉसिंग होता. अजून एकदा आपल्या महाडच्या आसपास क्रॉस करतले आणि मग त्याच्यानंतर पनवेलचं एक क्रॉसिंग असतं. हा जो सरळ रस्ता गेलाय, हा रस्ता जाणार आहे आपला बोगद्याकडे, जो नवीन
बोगदा होतोय त्या ठिकाणी जाणार आहे. आणि सध्या हा जुना हायवे चालू आहे कशेडी घाट. तर आपण आता पोचलोय कशेडी घाटाच्या पायथ्याशी. तर इथून आता आपण कशेडी घाटाची माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.